फायनली मंडळी आपण डेस्टिनेशन वरती पोहोचलो आणि टाइम झालेला आहे करेक्ट 4:15. सो लेट्स गो. आई आणि तर पुढे गेलेली आहे तर आपण पण जाऊया. सो आपण कुठे आलोय करेक्ट तुम्हाला दाखवतो 2च मिनिटात. आणि आईला आणि पप्पांना घेऊन आलोय मस्त फिरायला. वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर मंडे ट्रेलर आणि थंबनेल बघून कोणी कोणी ओळखलं मंदिर कमेंट करून नक्कीच सांगा. आणि आमच्या इकडनं असाल तर बऱ्याच जणांना हे मंदिर माहिती पण असेल. आणि माझा बरेच दिवस चाललेला की माका जाऊचा आईक पण मी सांगी होती आई जाऊचा खूप दिवस चाललेला जाऊचा. तर आज फायनली तो दिवस आलेला आहे आणि आपण आता चाललोय. तर जबरदस्त मजा येणार आहे शेवटपर्यंत बघा. आणि मंदिर खूप प्रसिद्ध आहे आणि युनिक आहे. तर त्याच्यासाठीच माझा चाललेला की जायचं आहे आणि अडचण होती बरेच दिवस त्याच्यामुळे जायला मिळत नव्हतं. आणि आज शनिवार रविवार आता सुट्टीचा दिवस आहे मस्त. तर जसं की त्या दिवशी बोललो कालचा ब्लॉग तुम्ही बघितला असाल तर तुम्हाला कळलंच असेल की 2 दिवस जबरदस्त ब्लॉग येणार आहेत एकदम भारी. तर शेवटपर्यंत बघा. ब्लॉग छोटासा असणार आहे पण तुम्हाला जबरदस्त मजा येणार आहे. कारण बऱ्याच जणांचे इमोशन हे मंदिर अशी त्यांच्या गावाशी जोडलेले असतात. आणि अचानक असं आपलं गाव किंवा मंदिराचं दर्शन झालं तर खूप चांगलं वाटतं. तसाच सो चला जाऊया. आई आणि तयारी करतायत. माझं काय शर्ट टाकला की झालं आपण रेडी लगेच सिम्पल आणि नॉर्मल. सो लेट्स गो. जाऊया वरच्या घरी. आणि आईची आणि तयारी झाली काय लगेच निघूया. फायनली अशा प्रकारे तयारी झालेली आहे आईची. आई दिसते अशी एकदम जबरदस्त. आणि इकडे पप्पा पण रेडी झालेले आहेत. तर चला पप्पा जरा बराच वेळ झाला आम्हाला तयारी करायला त्याच्यामुळे. कारण टाइम आता झालाय करेक्ट बघू शकताय 2:57 मिनिटं. त्याच्यामुळे लांब जायचं आहे भरपूर. जसं की बोललोय 47 किलोमीटर आहे. तर बघूया कुठच्या रूटने जातोय तुम्हाला सगळं सांगत आता जाऊ. हां त्यासुद्धा तुम्ही आता जोडान राहा त्याच्याशिवाय तुमका कळायचं नाही खय जातो आम्ही. त्या एकदम जबरदस्त जागेवरती जातो. चला निघूया. लेट्स गो. एक दरवाजा फक्त बंद करूच रोवला आणि मग मेन दरवाजा बंद केलो का आम्ही भुर. चलो भेटू भुर. फायनली आपण निघालो आणि डायरेक्ट भेटतोय तुम्हाला आता हायवेवरती. आणि आज जबरदस्त वातावरण आहे. काल याच टायमिंगवरती जोरदार पाऊस पडत होता. आता बघितलं तर एकदम मस्त. आपण चाललोय ओरोस साईडला आणि पुढे जाऊन आपण कसाल मालवण रोड पकडणार आहोत. टायमिंग झालंय करेक्ट 3:15 झालेले आहेत किंवा 3:20. तर कितीपर्यंत पोहोचतोय बघूया. फायनली मंडळी आपण डेस्टिनेशन वरती पोहोचलो आणि टाइम झालेला आहे करेक्ट 4:15. सो लेट्स गो. आई आणि तर पुढे गेलेली आहे तर आपण पण जाऊया. सो आपण कुठे आलोय करेक्ट तुम्हाला दाखवतो 2च मिनिटात. आणि आईला आणि पप्पांना घेऊन आलोय मस्त फिरायला. मंडळी तुम्हाला मंदिर बघून तर कळलंच असेल. तर आपण आले आम्हाला काय माहिती नव्हतं जत्रा वगैरे आहे पण आज जत्रा आहे. फायनली मंडळी आमचं दर्शन झालेलं आहे. तर आई आम्ही काय असो आम्ही आहोत पेवसमध्ये आणि जलदेवी मंदिर जलसातेरी मंदिरकडे आहोत. आणि मंदिराच्या चारी साईडने पाणी आहे. तुम्हाला दाखवतो बाहेरनं पण फिरून. आत्ता जस्ट आम्ही दर्शन घेऊन आले करेक्ट. आणि आम्हाला माहिती नव्हता जत्रा आहे तर आता अचानक आलो आणि नेमक्या जत्राच भेटली आम्हाला. तर खूप चांगलं वाटते मस्त. बाहेरच्या साईडला पण फिरूया तिकडे. एवढा भारी वाटते ना फिरायला. आज बघा किती डेकोरेटिव्ह आहे. रात्रीचं एकदमच भारी वाटत असेल. चालायला तेवढं जबरदस्त वाटतंय ना. आणि एकदम मस्त दर्शन झाला एकदम भारी. बाहेरच्या साईडला तुम्हाला फिरून आणतो मस्त.
आणि बाहेर आम्ही ओटी घेताना त्यांनी सांगितलं आज जत्रा आहे. आज जत्रा आहे, आम्हाला माहिती नव्हतं घरात. स्टिकर वगैरे तेव्हा विचारला हा. कार्यक्रम काय आहे. आणि इकडे बघू शकताय मस्त मोठा एरिया आहे. सो चारी साईडने फिरवतो. आता स्पीकर चालू आहे, त्याच्यात कॉपीराईट पण येऊ शकतो, पण जेवढा होईल तेवढा कट करत दाखवण्याचा प्रयत्न करतो. शकताय या साईडने पण पाणी आहे आणि फिरत फिरत आता त्या साईडला जाऊया. तिकडच्या साईडला पण पाणी आहे, एकदमच भारी. आणि आई आहे, पप्पा आहेत, तर खूपच भारी वाटतं एकदम. आणि भरपूर लांब आलोय, तर आल्याचा सार्थक झाला. देवदर्शनाचे योग जसं की बोलत असतो मी, मला लाभून येतात एकदम भारी भारी. आणि आज तर जबरदस्तच. आणि हे बघा वाटलं काय जत्रा आहे नेमकी कार्यक्रम. चारही साईडने पाणी आहे मंदिराच्या, तर एकदमच भारी. इकडे जेवण वगैरे मला वाटतं महाप्रसाद चालू आहे या साईडला. बघू शकताय एकदमच भारी वाटते फिरायला, जबरदस्त. किती वेळा बोललो तरी कमीच आहे ते. या साईडने पण एंट्रन्स आहे, तिकडच्या साईडला पण एंट्रन्स आहे. हे बघा मंडई थोडासा लांब आलोय स्पीकर पासनं. स्पीकरचा आवाज एकदम जोरात येतोय, तरी पण येणारच ते. आणि या साईडला पण तुम्ही बघितलात ना, तर मस्त तळीचं पाणी आहे आणि एकदम क्लीन, एवढं जबरदस्त ना, असं एक खतरनाकच वाटतं एकदम. तुम्ही स्वतः येऊन अनुभव घेतल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. आता इयरफोन पण डिस्कनेक्ट झालेत, म्हणजे पॉवर ऑफ झाली त्याच्यामुळे असं जोरात जोरात ओरडून बोलावं लागतंय. तर खूपच चांगला, एकदम जबरदस्त. जत्रेला आल्यानंतर सगळ्यात हे असतं ते म्हणजे सगळ्यात पाय वगैरे पडून झाल्यानंतर ना खेळण्याची दुकानं बघायला जायला. मंडळी आम्ही निघालो घरी जायला आणि बऱ्यापैकी व्हॉइस ओव्हर केलेला आहे, कारण स्पीकर चालू होतं त्याच्यामुळे. तर खूप भारी झाला. कसा वाटला आई? मस्त. मेन म्हणजे बरं वाटलं काय, आम्ही अचानक गेलो आणि जत्रा होती नेमकी. अचानक गेलो आणि जत्रा भेटली आमका, तर खूपच भारी एकदम. खूप भारी वाटतं. मोठी खरेदी केलेली आहे घराकडे दाखवते. हा, आई खूप मोठी खरेदी केल्या ना घराकडे. आता काय करत जाऊचा, आता काय थांबायचा, आता कट्ट्यावरती जरा एक स्टॉप घेऊचा. बघी आता काय घेता. मंचुरियन खाऊचे. अरे बापरे, आई मंचुरियन खाऊची होत. बाहेर एकदम मस्त वातावरण आणि चढावं लागले येताना. आणि पहिल्यांदा जिलव तर खूप भारी वाटला. आणि इकडे पण पालव असत भरपूर, तर पालव भेटले आमका, आपले फॉलोवर. आम्ही पण पालव, तुम्ही पण पालव. जसं की बोललो, स्टॉप घेतलाय कट्ट्या बाजारामध्ये आणि मंचुरियन घ्यायला. आई मागच्या वेळी आम्ही इकडे आलो होतो तेव्हा आईने घेतलेला, आणि आता पण आमचा चालू आहे. इकडे बनवत आहेत हे बघा. चौतर एकच नंबर. कशी आई? आईच्या आवडीचीच जागा असतात त्याच्यामुळे काय. आणि कलर पण बघा, ग्रेव्ही पण एकदम जबरदस्त. तर हिला तर नक्की ट्राय करून जा कट्ट्या बाजारात. करेक्ट, मस्त टेस्ट. पप्पाने पण घेतले नाही आणि आम्ही गाय याच्यासाठी करतो, कारण बाजारात असो त्याच्यामुळे परत गाडी लाव पाठी मग गाडीला तर प्रॉब्लेम जाता त्याच्यामुळे. सो एकदम जबरदस्त टेस्ट. आणि हे बघा त्यांचा ॲड्रेस इकडे आहे, नाव वगैरे, गजलक्ष्मी वडापाव सेंटर. खाऊन झालेला आहे आणि आई हे बघा 2 प्लेट झाले. तर आता निघालो, आता डायरेक्ट घरी. आता इकडे तिकडे थांबायचं नाही कुठे. आता ओरोसमध्ये जाताना फक्त CNG भरणार आणि त्याच्यानंतर मग डायरेक्ट घरी. तसं बघायला गेलं तर सगळ्या टायमिंगवरती झालेलं आहे आमचं. करेक्ट आता 5:37 झालेली आहेत. 6:45 पर्यंत पोहोचतो घराकडे नक्कीच. चला, फायनली मंडळी घरी पोहोचलो आणि टाइम झालेला आहे 6:36. 6:45चा अंदाज काढलेला आम्ही, त्याच्या अगोदरच आलो. चला, बाबू आणि अजून आलेले नाहीत. जाऊया आणि मस्त लाईट वगैरे पेटूया. आता येताना CNG भरून आलोय आम्ही. बघा
आज CNG करेक्ट राहिला आहे. किती रुपयात रोल आहे? 224. ह्याच्यात टाकूया आणि काय दिसणार नाही. टाळा फिरला कसा? चावीकडे फिरव दिसली. ओके. आलो घरात. होय होय इलो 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 इलो. भेटतोय बऱ्याच वेळानंतर आणि आज भरपूर पाऊस पडलाय आणि गडगडत होतं. बाहेर एकदम थंड वातावरण. बाहेर म्हणजे जे कपडे सुकत टाकले होते ना ते पण पडून परत भिजून गेले. एवढा जोरदार पाऊस, लाईट नव्हती त्याच्यामुळे आता मग एकदम उशिरा भेटते. आल्यानंतर मग अशी जरा आंघोळ वगैरे करायला गेलो. त्याच्यानंतर आता बराच वेळ झाला, तुम्ही बघू शकताय एवढे झाले. 10:30 करेक्ट 5 मिनिटं शिल्लक राहिली. जेवण वगैरे सगळं झालंय. तर आई खेळण्याच्या दुकानात गेली होती आणि आईने काहीतरी घेतलेलं. मग अशी येताना आई बोलली खेळणं घेतलंय तर ते दाखवायचंय. आई आमची लहानच झाली आता. एक आठवण जुनी, आम्ही लहान होतो तेव्हा जत्रेत गेलो पहिल्यांदा पोपट घेऊन यायचो. सगळ्यांच्याच म्हणजे आमचा पण जत्रा असली ना की लहान असताना की जाऊन आईला कधी ते जत्रेत दुकानात दाखवायला मला काय घेऊन देते आई काय माहिती, गाडी पाहिजे ती. आमच्या वेळी जास्तीत जास्त काय ती छोटी काळ्या पट्ट्याची घड्याळ आणि पोपट. बावले काय एवढे नसायचे पण ते पोपटाची जास्त असायचे. हे असंच म्हणून घेतले आईने. गेलो आणि सगळ्यात भारी आजचा ब्लॉग परत एकदा सांगतोय की खरं तर आम्ही रविवारी जायचं ठरवलेला, तर मग शनिवार ठरला आमचा जायचा आणि अचानक गेलो आणि तिकडे गेल्यानंतर कळली की आज जत्रा आहे. तर आम्ही तिथे गेलो तर गाड्या दिसल्या, मग त्यांना विचारलं तर ते बोलले काय आज जत्रा आहे. आम्हाला वाटलं जत्रा वगैरे झाली की काय. आधी समजलं नाही कारण दुकानं नुकतीच लावत होती. समजे ना काय ते काढतायत त्या लावतायत. मग ते ओटी घेऊन बसले. ती बोलले काय आज जत्रा आहे, जत्रेची तयारी चालू आहे. म्हटलं मस्त. नाही तर खरं तर आमचं उद्याचं प्लॅनिंग होतं, आम्ही आज गेलो. अशा प्रकारे गेलेला आहे आजचा आपला दिवस. आणि आता काय नाही, आता मस्त ब्लॉग एडिट करतो कारण टाइम बराच झालेला आहे. सो आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्की आवडला असेल. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.